सोलकढी बनवण्यासाठी इथे घेतलंय मी अर्धी वाटी एवढं नारळाचा किस घेतलेला आहे। त्याच्यानंतर 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या आहेत, 1 हिरवी मिरची, 1 टेबलस्पून एवढं जिरं आहे आणि हे आगुळ आहे 2 टेबलस्पून एवढं आणि मीठ चवीनुसार। हे सगळं साहित्य आपण वाटून घ्यायचंय। मस्त हे बघा गुलाबी कलर आलेला आहे छान। आपण ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं पीठ घातलेलं नाहीये, नाही काहीच घातलेलं आहे। छान असं मस्त आगळाचा कलर आलेला आहे गुलाबी। हे आता गाळून घ्यायचंय। आणि हे असं आता गाळून घेऊन 2 ते 3 वेळा असं करायचंय। हे पहिलं आता थोडं गाळून घ्यायचंय, त्याच्यानंतर जो परत आता हा चोथा उरेल त्याचं पण त्यात थोडंसं पाणी टाकायचंय आणि परत गाळून घ्यायचंय, सॉरी वाटून घ्यायचंय। मग परत थोडं पाणी घालायचंय, परत वाटून घ्यायचंय आणि गाळून घ्यायचंय। असं 2 ते 3 वेळा करायचंय। आता हा जो चोथा उरेल ना त्याला परत पाणी घालायचंय, वाटून घ्यायचंय। आणि जर आपल्याकडे आगुळ नसेल तर ना नवीन कोकम घालायची आहे। 7 ते 8 भिजत घालायचे आहेत गरम पाण्यामध्ये आणि त्याचा आगुळ तयार करायचंय। आता हे मी परत त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि वाटून घेते। आता हे परत घेतलेलं आहे तिसऱ्यांदा। छान अशी मस्तपैकी आपली सोलकढी रेडी झालेली आहे जिरवणीसाठी। कोंबडी वडे, चिकन आणि हे जिरवणीसाठी सोलकढी गाळून घ्यायचे मस्त। बघा कलर बघा, कलर पण बघू शकता तुम्ही, छान आलेला आहे मस्त। सोलकढी आपली रेडी आहे। थोडीशी कोथिंबीर वरून